रायपेरियन झोन आहे तो, त्यामुळे केवळ झाडं असं आपल्याला अजिबात गृहीत धरून चालणार नाही. हा प्रकल्प सुरू होण्याच्या आधी खरं म्हणजे ही नोटीस यायला पाहिजे होती. तुम्ही धडाधड प्रकल्प सुरू केला, खोदायला सुरुवात केली, भराव घालायला सुरुवात केली आणि मग नोटीस कशी येते? डिसेंबर पासून हा प्रकल्प सुरू झालाय, फेब्रुवारी मध्ये नोटीस येते. ही आता जी काही प्रोसेस चालू आहे, जे काही डॉक्युमेंट तयार केले गेले, जे काही डॉक्युमेंट्स तयार केले गेलेले, हेच ह्या कायद्याचं उल्लंघन करतात ट्री ऍक्टचं. आणि जिवंत सामाय दिलेली आहे. 20 फुटापर्यंत भरावा टाकून जागेवर सगळी झाडं काढून टाकलेली आहेत. आम्ही त्याबाबतचा आरटीआय देखील टाकला होता. 2022-23चा हा आरटीआय आहे, पण त्याला अजूनही उत्तर आलेलं नाही. नोट करून घ्या की तुमची ही सगळी प्रोसेस इलिगल आहे. याच्यात ट्री अथॉरिटीचे चेअरमन, हे महापालिकेचे आयुक्त, एक विभाग दुसऱ्या विभागाला अप्लाय करतोय, ही पूर्णपणे अनकॉन्स्टिट्युशनल पद्धतीने चाललेलं आहे. जरी ही काय अत्यावश्यक सेवा आहे का? नदीभोवती जॉगिंग ट्रॅक करणे, नदीभोवती काहीतरी पळायला जागा करणे, तिथे व्यावसायिक, हे काय अत्यावश्यक काम आहेत का? ही पूर्णपणे अनावश्यक कामं आहेत. So I just do not understand how you are asking us for the objection without telling us which tree you are going to cut. So the first thing is that docket ऐसे चाहिए. हाँ, docket ऐसा चाहिए और वो सारे डिटेल्स ऑफ द ट्रीज वैसे चाहिए, फोटोग्राफ्स होने चाहिए और पूरा मैपिंग होना चाहिए. तो प्लॅन कुठे तो दाखवा आम्हाला. तो प्लॅन आम्हाला दाखवा की ज्या प्लॅन मध्ये पोझिशन ऑफ द ट्रीज विच यू आर गोइंग टू फेल. दाखवा प्लॅन सर तुम्हाला. Section 11(1) requires the owner or occupier to ensure proper preservation of trees. Owner occupier आज तुम्ही ट्रस्टी आहात, तर आमच्या वतीने तुम्ही करत आहात. तुमचं फक्त क्लेम की आम्ही कॉम्पन्सेटरी प्लांटेशन करतोय, दॅट हॅज टू बी बॅक्ड बाय एव्हिडन्स. किती रेअर स्पेशीज आपल्याकडे आहेत. सापांवर अध्ययन करणारे जे लोक आहेत त्यांनाही माहिती आहे. जवळजवळ 40 ते 50 जातीचे साप या ठिकाणी मी स्वतः पकडलेले आहेत. दररोज पिंपरी चिंचवडमध्ये 15 साप पकडले जातात, आपल्याला माहिती पण नाही. It is your department who decides to destroy nests of bird species protected by the Wildlife Protection Act 1972 under Schedule 2 of the Act, which include grey heron, black crowned night heron and others. There was a Wadun stay at the end of Tirthanila. There was a black crowned night heron and painted stork sitting on it. After 3 days, the tree has vanished. The only work which was happening near there was the RFD works. The tree has vanished under debris. The birds are not there. Not a single painted stork, which is like endangered bird species in other countries, is there only in our country, has vanished from that area. Okay. So today, when I am asking that when we nationalists are protecting the national treasures of India, why the department heads are not here?